नमस्कार, अमोक फूड्समध्ये आपले स्वागत आहे। आज आपण करणार आहोत कुरकुरीत भेंडी। त्यासाठी ही भेंडी मी अशी उभी कापून घेते। इथे मी भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतली आहे आणि ती अशी देठाकडचा भाग आणि टोकाकडला भाग कापून लांबट असे तुकडे करून घेते। ही अर्धा किलो भेंडी घेतली आहे आणि हे अशी लांबट अशी कापून घेतली आहे। त्याचे 4 भाग केले आहेत। भेंडी आधीच धुवून पुसून घ्यायची आहे आणि नंतर कापायची आहे। आता याच्यामध्ये आपण मसाले घालूया। इथे अर्ध्या लिंबाचा रस घालते, अर्धा लिंब पिळून घेते। लिंबाचा रस घालून झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग घालते, अर्धा चमचा हळद घालते आणि इथे 2 चमचे मिरची पावडर घालते। आधी इथे 2 चमचे मिरची पावडर घालणार आहे आणि नंतर आणखी 1 चमचा यात मिरची पावडर घालायची आहे थोड्या वेळाने। आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते। हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। भेंड्यांना सगळीकडे मसाला लावून घ्यायचा आहे। आता इथे आणखीन 1 चमचा मिरची पावडर घालते आणि तीही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता याच्यामध्ये चण्याचं पीठ घालते, लागेल तसं चण्याचं पीठ घालायचं आहे। इथे कुठेही पाणी वापरायचं नाही आहे। हे चण्याचं पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, भेंड्यांना सगळीकडे लागलं पाहिजे। इथे मी जवळजवळ 7-8 टेबलस्पून चण्याचं पीठ वापरले आहे। ते जवळजवळ 150 ग्रॅम तरी असेल आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। इथे अर्धा किलोला जवळजवळ 150 ते 200 ग्रॅम चण्याचं पीठ वापरलेलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे आपण तळून घेऊया। कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तेल गरम झालंय, याच्यामध्ये आपण भेंडी सोडूया। इथे मी हाय फ्लेमवर तळून घेते भेंडी। ही कुरकुरीत भेंडी तयार आहे, काढून घेऊया। आता इथे दुसरी बॅचही तळून घेऊया। भेंडी थोडी अशी सुट्टी सुट्टी करून टाकायची आहे। तेलात सोडताना ती सुट्टी करून सोडायची आहे। आता ही दुसरी बॅचही तयार आहे, आपण काढून घेऊया।
इथे ही सगळी भेंडी आपली तयार झालेली आहे, तळून कुरकुरीत अशी छान लागतात. तुम्ही करून बघा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थँक्यू.